विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आज असा मध्येच एक मी व्हिडिओ तयार केला आहे, त्याला रिझन पण तसंच आहे की फोटोकॉपीज तुम्हाला मिळालेत। लक्षात घ्या, फोटोकॉपीज तुम्हाला मिळालेत आणि माझी खूप महत्त्वाची सूचना अशा मुलांसाठी आहे। फोटोकॉपी मेनली कुणासाठी इम्पॉर्टंट आहे बरं का, अशी आहे सगळ्यांसाठी, पण ज्यांचा ग्रुपिंग क्रायटेरिया एका मार्काने राहिला आहे असतात असे मुलं, किंवा ग्रुपसाठी 3 ते 4 मार्क कमी पडतात म्हणजे ग्रुपिंग क्रायटेरिया फुलफिल होण्यासाठी। म्हणजे ग्रुपिंग क्रायटेरिया रिड्यूस केल्यानंतर सुद्धा ग्रुप बसत नाही अशी पण मुलं आहेत। लक्षात घ्या, मग अशा मुलांसाठी फोटोकॉपी खूप इम्पॉर्टंट आहे। मग मी आज काय सांगणार आहे तुम्हाला की फोटोकॉपीचा असा रूल आहे बघा, आता मिळायला सुरुवात झाली की फोटोकॉपी मिळाल्यापासून 5 दिवसाच्या आतच तुम्हाला त्याचं ॲप्लिकेशन करायचं आहे परत, जर मार्क वाढत असतील तर। आणि बघा, मला दोघा ठिकाणी फोटोकॉपी सेंड केल्या होत्या आणि ॲक्च्युली मला आता माझी तब्येत काल ठीक नव्हती, त्यामुळे आज सकाळचा व्हिडिओ पण मला जमला नव्हता, पण हा जरा मला महत्त्वाचा वाटतोय। म्हणजे मेन पॉईंट काय की ॲक्च्युली त्याचे रूल्स काय आहेत। तुम्ही तुमच्या कॉलेजमध्ये फोन करा, तुमच्या शिक्षकांशी बोला कॉलेजमधले, कारण त्यांच्याकडून ते चेक करून ओके पुन्हा ते रिटर्न तुम्हाला पाठवायचे आहेत। जिथं तुमचं ऑब्जेक्शन आहे, हा इथं माझे मार्क्स वाढू शकतायत, ते तुम्हाला तिथं रिटर्न पाठवायचं आहे। लक्षात घ्या, आणि हे सगळं 5 दिवसाच्या आत करायचं आहे। मग एवढा अर्जंटली हा व्हिडिओ तयार करायचं कारणच ते आहे। लक्षात घ्या, जर हे 5 दिवस निघून गेले आणि पुन्हा काही उपयोगच होणार नाही ना, येते का लक्षात तुमच्या? त्यामुळे बाळांनो, जर फोटोकॉपी मिळाली असेल तुम्ही कॉलेजमध्ये कॉन्टॅक्ट करा। आता मॅथ्सचे शिक्षकाकडून ते पुन्हा चेक करून घ्या। अगोदर तसं सगळं होतं, आता हे सगळं ऑनलाईनच आहे, त्यामुळे तुम्हाला तिथं कॉलेजच्या शिक्षकापर्यंत नुसतं त्यांना मेल सेंड केला तरी चालू शकतं। क्लासच्या शिक्षकाकडून चेक करून उपयोग नाही आहे, तुम्हाला कॉलेजमध्ये जावंच लागणार आहे। बरं, यावर्षी काय रूल्स चेंज आहेत का ते पण विचारा, ते पण चौकशी करा। लक्षात घ्या, आणि फोटोकॉपीला रिप्लाय द्या जर मार्क्स वाढत असतील तर। ओके, हे एक झालं। आता आणखीन इमर्जन्सी काय माहिती आहे का, पॅरा CETचा रिझल्ट डिक्लेअर झालाय। ओके, त्याच्याबद्दल थोडंसं मुलं विचारतायत, कॉमन डाऊट्स आहेत ते मी क्लिअर करणार आहे। आता लक्षात घ्या, पहिली गोष्ट की सर मला पेपर सोपा गेला होता पण मला पर्सेंटाईल खूप कमी आहे। पर्सेंटाईल म्हणलं की गोंधळ हे ठरलंय, गेल्या वर्षी पण आपण बघितलंय, जेवढ्या बॅचेस जास्त तेवढं पर्सेंटाईल व्हॅरी होणार, हे ठीक आहे, जाऊ दे, काय हरकत नाही आहे। 60 पर्सेंटाईल मला मिळालंय, मला पॅरा CETतलं कुठलं कॉलेज मिळेल का? तर अशा वेळेस मी सजेस्ट काय करतोय बघा, जस्ट सांगतो, मी जे सगळ्यांना ज्यांच्याशी दोघा तिघांशी बोललो, तुम्हाला आता हे सगळ्यांपर्यंत काय पोहोचवायचं आहे बघा, की पॅरा CETमध्ये ज्याला 98 पर्सेंटाईल मिळालंय, ओके, तो खूपच ब्रिलियंट मुलगा आहे, मग तो पॅरा CET थ्रू ॲडमिशन घेईल का, असा एक पहिला प्रश्न आहे। ओके, हा बघा लक्षात घ्या, CET होणारच असं आतापर्यंत डिक्लेअर आता झालेलं आहे, जवळपास सगळेजण लक्षात कन्फर्म आहेत की CET ते घेणारच काय झालं तरी, ठीक आहे, ह्या महिन्यात, पुढच्या महिन्यात, त्याच्या पुढच्या महिन्यात कधी घेणार। त्यामुळे ज्याला खूप चांगले पर्सेंटाईल आहेत ना, तो मुलगा थांबणारच। लक्षात घ्या, तो ॲडमिशन घेईल असं नाही आहे। पण मला तुम्हाला सजेस्ट काय करायचं आहे की तुम्हाला जर घ्यायचं फिक्स असेल समजा, तर तुम्ही पटकन पॅरा CETचे जेवढे कॉलेजेस आहेत ना, तिथं कॉलेजेसमध्ये कॉल करून तिथं कॉन्टॅक्ट करा। ओके, तिथे डिस्कस करा, काउन्सिलिंगचे राऊंड स्टार्ट झाले पण असतील कदाचित। लक्षात घ्या, उशीर करू नका। जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचंच असेल ना, आता त्याचे मी तुम्हाला क्रायटेरिया सांगितलेत की ओपनमध्येच आहे, इकॉनॉमिकली म्हणजे काय EBC सवलत मिळणारच नाही आहे, सगळी फी भरायची तयारी आहेच, मग घ्याच ॲडमिशन, हे लक्षात घ्या। कारण गेल्या आठवड्यापासून आता किंवा कालपासून म्हणतोय मी तुम्हाला की VITचे पण आता काउन्सिलिंग राऊंड स्टार्ट होतील, मग तुम्ही मिस करू नका। तुम्हाला जर ऑपॉर्च्युनिटी असेल काउन्सिलिंग राऊंडमध्ये, तुम्ही बघा, तुम्हाला जी ब्रांच पाहिजे असेल, ती जर मिळत असेल तर घ्यायला काहीही हरकत नाही आहे, असं माझं मत आहे। ठीक आहे, मग हा छोटासा व्हिडिओ मी तेवढ्यासाठीच बनवला होता की फोटोकॉपी आहे ना, आली आहे ना, तुम्ही कॉलेजमधून चेक करून घ्या शिक्षकाकडून त्या रिस्पेक्टिव्ह सब्जेक्टच्या, आणि 5 दिवसाच्या आत हे करा। आणि परत मार्क्स वाढत असतील तर प्लीज तेवढी गडबड करा तुम्ही, कारण ग्रुपिंगसाठी ते अतिशय महत्त्वाचंच आहे। आणि कसं होतं की फोटोकॉपी बघितल्यावर तुम्हाला पण कळेल की आपण किती क्षुल्लक चुका केल्यात। ओके, अतिशय क्षुल्लक चुका केलेत मुलांनी, हे पण लक्षात घ्या। ओके, मग हा व्हिडिओ थांबवतो तुम्ही। बेस्ट ऑफ लक, धन्यवाद।